हायवा ट्रकची चोरी करून बनावट नंबर टाकून विक्री करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला ग्रामीण गुन्हे शाखेने मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. आज एका पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी ही माहिती दिली. हायवा चोरून काही सुटे भाग तोडून भंगारमध्ये विकले जात होते. ही टोळी गुजरात राज्यातील सुरतला चोरलेली वाहने घेऊन जात होती. मागील काही दिवसांपासून औरंगाबाद जिल्हा तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून विशेष म्हणजे समृद्धी महामार्गाच्या कामासाठी माल वाहतूक करणाऱ्या हायवा वाहनांची चोरी होत होती. हायवांच्या चोरीच्या घटना अचानक वाढल्याने यामागे एखादी टोळी नक्कीच काम करीत असावी हे हेरून पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी गुन्हे शाखेला या टोळीचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. पत्रकारांना माहिती देताना मोक्षदा पाटील म्हणाल्या की गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक भागवत फुंदे यांच्या नेतृत्वात सखल तपास करून संशयित आरोपी अब्दुल कलाम मोहम्मद इस्लाम चौधरी या 40 वर्षे राहणाऱ्या उडसाई जिल्हा संत कबीर हल्ली सुरत गुजरात याच्यासह दिवाकर उर्फ छोटू एकनाथ चव्हाण शुसनेस कुमार दिनेश कुमार भाटिया आणि मोहम्मद इस्ती खान मोहम्मद सफार खान यांना अटक केली. यापूर्वी शिवाजी अशोक लहिरे राहणार वांजरगाव तालुका वैजापूर आणि त्याचा मेहुणा पिंटू उर्फ महेश भगवान बिरुटे यांना पकडले होते. या सर्व आरोपींनी अनेक हायवा चोरून त्या बनावट नंबर टाकून पंजाब हरियाणा आणि देशातल्या इतर काही ठिकाणी विकल्या आहेत. या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक गणेश गावडे पोलीस उपनिरीक्षक संदीप सोळंके भगवत सिंग दुलत पोलीस हवालदार विक्रम देशमुख नवनाथ कोल्हे श्रीमंत भालेराव सुनील खरात राजेंद्र जोशी पोलीस नाईक किरण गोरे रमेश अपसनवाड वाल्मिक निकम योगेश तरमाळे ज्ञानेश्वर मेटे रामेश्वर धापसे गणेश सांगवे जीवन घोलप संजय तांदळे आदींनी सहभाग घेतल्याचेही मोक्षदा पाटील यांनी सांगितले. हायवा वाहनांची चोरी करणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीला नुकतीच अटक केलेली आहे. आपल्याकडे 11 जानेवारी रोजी तक्रार प्राप्त झाली होती पोलीस स्टेशन वैजापूर येथे की समृद्धी महामार्गाचे काम चालू असताना जो हायवा आहे तो सदर काही ठिकाणून चोरीला गेलेला आहे. आपण आपले गोपनीय साथीदार तसेच इतर मार्गाने माहिती काढली टेक्निकल अनालिसिस केला व त्यातून ही टोळी गुजरातमध्ये असल्याची तसेच त्यांचे पंजाब हरियाणा आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी त्यांचे लिंक असल्याचे आपल्या तपासात समोर आले. आपल्या टीमने सर्वप्रथम सुरत गुजरात येथून एका आरोपीला ताब्यात घेतले. त्याला विचारपूस विचारणा करताना असे लक्षात आले की या टोळीमध्ये इतरही 5 जण आहेत व त्यांनी औरंगाबाद तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून मोठमोठे हायवा चोरलेले आहेत व त्यांची गुजरात तसेच पंजाब या ठिकाणी त्यांनी विल्हेवाट लावलेली आहे. एक तर त्यांनी अख्खाच्या अख्खा हायवा विकलेला आहे अथवा त्याचे महाराष्ट्रातील धुळ्यामध्ये पार्ट सेपरेट करून त्यांनी नवा हायवा कन्स्ट्रक्ट करून तो विकलेला आहे. तसेच सदर टोळीने वाहने ही ऑथेंटिक आहेत हे वाटण्यासाठी त्यांचे कागदपत्रे देखील त्यांनी फॅब्रिकेट केलेली आहेत खोटी दस्तावेज त्यांनी बनवलेले आहेत. अशा प्रकारे या टोळीकडून आतापर्यंत एक हायवा एक ॲसेंट कार एक ओमनी कार आणि काही मोबाईल आणि कॅश अशा प्रकारे आपण जवळजवळ 36 लाख 36 लाखाचा मुद्देमाल आपण आतापर्यंत जप्त केलेला आहे.